नमस्कार. नमस्कार. आज आपण नामदारी सीड्सच्या NS25 या प्लॉटमध्ये उभे आहोत. अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांनी देखभाल केलेला हा प्लॉट आहे. तर आपण त्यांच्याकडून थोडीशी माहिती जाणून घेऊया. आपण किती लावलंय नामदारीचं NS25 नंबर? हे 20 गुंठ्यात लागवड आहे आपली. 20 गुंठ्यामध्ये. 20 गुंठ्यामध्ये. बरं. किती रोपं लागली 20 गुंठ्यामध्ये? 20 गुंठ्यात मी लावले 14,000 कलम. 14,000. हो. आणि आतापर्यंत किती पैसे झाले बरं मग? आता माझे आतापर्यंत झाले पहा 3 लाख रुपये. 3 लाख रुपये झाले. 3 लाख झाले. कुठल्या मार्केटला विकता तुम्ही? माजलगाव मार्केट. माजलगाव. हो. आणि काय भाव लागला मग? मला भाव लागला 45 ते 35. 45 ते 35 रुपये. 35 ते 45 रुपयामध्ये भाव लागला. बरं. तुमचं नाव, पूर्ण नाव, पत्ता? राजेश दामोदर कोरडे, मुक्काम पोस्ट फुले पिंपळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. तुम्ही कोणती व्हरायटी लावली होती? नामधारी NS25. बरं. किती दिवस झाले लागवड करून तुम्ही? लागवड करून जवळपास 3 महिने झाले आज, कारण प्लॉट संपलाय. बरं. आणि आता हा प्लॉट तुम्ही लागवड केलेला कधी लागवड केला हा? आता ह्याला जवळपास 50 दिवस झाले बरं. हे नवीन प्लॉट लावून. हे 5,000 कलम आहे. बरं. ह्याला एक 15-20 दिवस टाईम आहे आणखी चालू व्हायला. बरं. हो. अतिशय चांगल्या पद्धतीनं प्लॉट आणलेला आहे तुम्ही आणि भाव पण चांगले होते मार्केटला. हो. बरं, मार्केटला डिमांड कशी आहे ह्या नाही नाही, नंबर 1. म्हणजे डिमांड चॅलेंज नाही ह्याला, मस्त आहे. रेट वगैरे आता दुसऱ्या बी व्हरायटी आहेत ना मार्केटला, नाही अशा नाही, पण त्या 20 रुपये 22 रुपये जातात आणि आपली 35-40 रुपये जाते. एवढा डिफरन्स आहे दुसऱ्या व्हरायटीमध्ये. 15 रुपयापर्यंत हो. मार्केट जास्त भेटते आपल्या व्हरायटीला. हो. आणि ह्याचा गड्डा कसा मजबूत आहे ना? मजबूत मजबूत. साईज कितीपर्यंत भरते गड्ड्याची? 1 किलोपर्यंत आहे. बरं. 1 किलो. तुम्हाला कशी वाटली? नाही नाही, बेस्ट नंबर 1. इथून पुढे मी ह्याचाच वापर करणार आहे. तुम्ही शेतकऱ्यांना सांगायचं झालं तर काय सांगणार आता? नाही, सांगणार ना शेतकऱ्याला. जरी पत्तागोबी जर लागवड करायची असेल तर समजा व्हरायटी हीच वापरा, नामधारी NS25. थँक्यू.